मी प्रियंका आपलं स्वागत करते प्रियंकाज रॉयल किचनमध्ये। आज आपण सर्वांना आवडणारी बालूशाही घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। साहित्य पाहूया। बालूशाहीसाठी 1/2 किलो मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साजूक तूप याऐवजी तुम्ही डालडा वापरू शकता, 1 वाटी किंवा मग 100 ग्रॅम दही घेऊ शकता, 1/2 चमचा मीठ, 1/2 चमचा खायचा सोडा आणि 4 ते 5 चमचे पाणी घेतलेलं आहे। बालूशाही करण्यासाठी सर्वात प्रथम आपण मैदा चाळून घ्यायचा, चिमूटभर मीठ टाकूया, खायचा सोडा मिक्स करून घेऊया। आता मिक्स झालेलं आहे, आता जे तूप घेतलं आहे ते आपण व्यवस्थित असं गरम करूया। तूप आपण व्यवस्थित असं हे गरम करून घेतलं आहे, यामध्ये टाकूया। मी इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे, पण याचा वापर करायचा नसेल तर डालड्याचा वापर आपण इथे करू शकतो। थोडंसं तूप आहे ते गरम आहे, त्यामुळे आपण चमच्याने मिक्स करूया। तूप टाकल्यानंतर आता नंतर हाताने मिक्स करूया। सर्व मैद्याला हे जे तूप आहे आपण मेल्ट केलेलं खूप व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे काय होतं जी आपली बालूशाही आहे ती अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट अशी बनते। त्यानंतर असं हातावरती घासून आपल्याला हा साठा व्यवस्थित त्या मैद्याला लागला पाहिजे। साठा म्हणजे आपलं जे तूप आहे ते, जेवढा आपण हा साठा व्यवस्थित याला लागेल मैद्याला तेवढी आपली बालूशाही अतिशय खुसखुशीत अशी होणार आहे। ह्या 2-3 स्टेप आहेत त्या अतिशय व्यवस्थित जर केल्या तर अगदी बाहेर जशी बालूशाही मिळते तशीच बालूशाही आपण घरी बनवू शकतो। तूप आहे ते व्यवस्थित मैद्याला आपण चोळून घेतलं आहे, ज्या वेळेस लाडू तयार होईल त्यावेळेस समजायचं की हा साठा व्यवस्थित तयार झालेला आहे। यामध्ये आपण दही टाकूया। एक बाऊल किंवा 100 ग्रॅम दही आपण इथे वापरलेलं आहे। दही टाकल्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे, कारण जर जास्त जोरात आपण हे पीठ मळलं गेलं तर काय होईल, आपली बालूशाही आहे ती हवी तशी फुगणार नाही, छान खुसखुशीत होणार नाही। एकदम हलक्या हाताने, जेवढं हलक्या हाताने आपण हे पीठ एकत्र करणार तेवढी आपली बालूशाही खूप छान आणि त्याला छान अशी लेअर येणार। मी अजिबात भार न देता बघा पीठ मळत आहे, दोन्ही हाताने याला एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा। आणि पाणी मी याच्यासाठी इथे घेतलेलं आहे की लागलं तर पाणी वापरायचं। कधी कधी कसं असतं, जर घरचं दही असेल ते थोडंसं पातळ असतं तर पाणी कधी कधी लागत नाही, असं वाटेल त्या पद्धतीने। मला इथे काही गरज वाटत नाही आहे, जर हे मिश्रण जास्त घट्ट वाटलं आणि गोळा होत नाही आहे असं वाटलं की मग आपण पाणी घेऊया। थोडंसं इकडे जरा गोळा होत नाही आहे तर आपण थोडंसं टाकून हे गोळा करून घेऊया। अजिबात जोर न लावता आपण हे पीठ इथे मळलेलं आहे। तर अशा पद्धतीने हे बालूशाहीचं पीठ आपलं तयार आहे। बघा त्या लेअर्स वाटत आहे, गोळा करूया आणि याला झाकण ठेवून भिजण्यासाठी आपण थोडा वेळ 10 ते 15 मिनिटं ठेवणार आहोत। झाकण ठेवूया। जोपर्यंत आपलं बालूशाहीचं पीठ व्यवस्थित मुरत आहे तोपर्यंत आपण साखरेचा पाक कसा करायचा ते पाहूया। इथे मी या वाटीने 5 वाट्या भरून पाणी घेतलेलं आहे, कारण 1/2 किलो साखर घेतली आहे, 1 चमचा वेलचीपूर आणि चिमूटभर कलर घेतला आहे। जर कलर वापरायचा नसेल तर केशरचे 2-3 नग वापरले, 2-3 तुकडे वापरले केशरचे तरी चालेल, पण माझ्याकडे केशर सध्या अवेलेबल नाही आहे तर मी इथे कलर वापरणार आहे। जर काही लोकांना कलर वापरलेला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण मी इथे छान लूक येण्यासाठी याचा वापर करणार आहे। साखर टाकूया आणि सर्वात पाक होत आला की मग यामध्ये आपण वेलचीपूड आणि कलर मिक्स करणार आहोत। इथे गॅस ऑन केलेला आहे, साखर या पाण्यामध्ये व्यवस्थित असं आपण मिसळून घ्यायची। गॅस मोठाच ठेवायचा, कारण अशी काहीच रिक्वायरमेंट नाही आहे की पाक करत असताना गॅस कमी असला पाहिजे, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवून पटापट आपण पाक बनवून घेऊ शकतो। 1/2 किलो मैद्यासाठी इथे 1/2 किलो साखर वापरलेली आहे। जर साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त जर घरी करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता। इथे या पाकाला आत्ता उकळी आलेली आहे,
हा पाक आपण तोपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत जोपर्यंत याला एक तार येत नाही. एक तार जेव्हा दोन बोटांमध्ये अशी येईल तेव्हा समजायचं की हा पाक झाला आहे. त्यामुळे थोडासा वेळ तर लागणारच पाकाला, तर तोपर्यंत आपण थोडा वेट करूया. आता या पाकासाठी माझी साखर एकदम व्यवस्थित प्युअर होती, त्यामुळे याला कुठेही काळेपणा आलेला नाही. जर साखर थोडी जर अशी काळपट असली तर काळा पाक होतो. त्यासाठी थोडंसं दूध टाकायचं आणि मग त्याचे ज्या इम्प्युरिटीज किंवा जे काही जे खराब झालेला पाक असतो वरती जो काळसरपणा असतो तो आपण काढून टाकायचा. इथे मला त्याची काही गरज वाटत नाही आहे. इथे आपला पाक आता तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. पा, एक तारी त्याची तार तुटत आहे, तुम्ही ते पाहू शकता. पाक तयार झालेला आहे, बघा. एक तार तुटत आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. कलर मिक्स करूया. याऐवजी केशर वापरलं तरी चालेल कलरसाठी. या पाकाची पुन्हा साखर होऊ नये म्हणून आपण थोडा लिंबाचा रस घालूया आणि एक चांगली उकळी काढूया आणि गॅस बंद करूया. म्हणजे आपला हा बालूशाहीचा पाक तयार आहे. की बालूशाहीचा पाक हा एक तारी असायला हवा, त्यामुळे प्रॉपर अशी बालूशाही त्यामध्ये मस्त भिजते आणि खायला छान लागते. पाकही तयार झाला आहे आणि पीठही छान भिजलं गेलेलं आहे. पाहूया आपण. थोडंसं हाताने, थोडंसंच मळून घ्यायचं हलक्या हाताने, खूप जास्त मळायला जायचं नाही. आता याची आपल्याला बालूशाही बनवायची आहे. मी इथे जास्त मोठी साईज नाही, छोटीच बनवणार आहे. मध्ये असं होल पाडायचं. अशा पद्धतीने आपण सर्व बालूशाही बनवून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे एवढ्या छोट्या थोड्या गोळ्याचे एवढे असे बालूशाही बनवून घेतलेले आहे. एकदा जर सगळ्या बनवल्या तर पहिले तळेपर्यंत दुसऱ्या सुकल्या जातील, त्यामुळे मी इतक्याच घेतलेल्या आहेत. आपण दुसऱ्या बॅचमध्ये पुन्हा बनवूया. तर कशा तळायच्या ते पाहूया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा किलोसाठी अर्धा लिटर इतकं तेल आपण तळण्यासाठी घेऊ शकतो. त्यापेक्षा जास्त तेलाची आपल्याला इथे गरज वाटत नाही. तर तेल आपल्याला तळत असताना खूप जास्तही गरम करून घ्यायचं नाही आहे. बालूशाही टाकल्यानंतर ती लगेच वरती आली नाही पाहिजे फुगून, कारण मग काय होतं, मध्ये कच्चीच राहते आणि आतमध्ये क्रिस्पी होत नाही. तर आता जो दुसरा गोळा मी इथे टाकला आहे, बालूशाही टाकून घेऊया. कारण मोठा गॅस असला की मध्ये जी आपली बालूशाही असते ती कच्ची राहण्याचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळे काय करायचं, आधी तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, नंतर मीडियम करायचा, म्हणजे व्यवस्थित अशी ती तळली जाते. तर त्यामध्ये चमचा कधी घालायचा आणि ते व्यवस्थित असं ढवळून किंवा मिक्स कसं करून घ्यायचं, तर बघा हळूहळू ही जी बालूशाही आहे ती ॲटोमॅटिक वरती येत आहे. कारण जर आपण लगेच तळण्यासाठी जर चमचा टाकला तर त्याच्या थक्क्याने तुटण्याचे पण चान्सेस असतात. ह्या आपण लालसर अशा बारीक गॅसवर तळून घेणार आहोत. तर साईड चेंज करूया. जरा थोड्याशा छान तळल्या गेल्या किंवा आपण झाऱ्याने त्याला व्यवस्थित असं पुन्हा धक्का लावून तळून घेऊ शकतो, म्हणजे मोडण्याचे चान्सेस राहत नाही. मी इथे काही छोटी साईज आणि काही मोठी साईज अशा पद्धतीत बनवलेले आहेत. ही बालूशाही आहे ती व्यवस्थित अशी छान त्याला गोल्डन असा कलर आलेला आहे. आपण काढून घेऊया. बघा, अजिबात तेल सुद्धा या बालूशाहीत गेलेलं नाहीये.
पुन्हा गॅस दुसरी बॅच टाकत असताना पुन्हा गॅस कमी करायचा, कारण आपल्या तेलाला जर ताव आलेला असेल तर पटकन आपली बालुशाही वरती येईल. सेकंड बॅच टाकूया. साइड चेंज करून घेऊया. दुसरी बॅच तयार झालेली आहे, तळून काढून घेऊया. अजिबात तेल यामध्ये गेलेले नाही आहे. जो पाक आहे त्यामध्ये आपण आपली बालुशाही टाकणार आहोत. जेवढी या पातेल्यामध्ये बसतील तितकी बालुशाही आपण यामध्ये टाकूया. वरतून असा पाक टाकायचा ज्यामध्ये. आणि जर समजा एखाद्या वेळेस आपली बालुशाही आहे ती त्या पाकामध्ये टाकूनही व्यवस्थित त्यामध्ये पाक जात नाही आहे किंवा फुगत नाही आहे, तर त्यावेळेस काय करायचं, एखादा आपला काटेरी चमचा घ्यायचा, त्याने एक एक छोटंसं असं होल पाडायचं या प्रत्येक बालुशाहीला, त्यावेळेस व्यवस्थित असं बालुशाही तयार होते. आता प्रश्न असा राहतो की मैत्रिणींनो, की बालुशाही टाकल्यानंतर किती वेळ ठेवायची, कारण त्यामध्ये व्यवस्थित पाक मुरतात. तर कमीत कमी 8 ते 10 मिनिटं आपण ही बालुशाही यामध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ जरा मुरू देऊ आणि मग काढूया. इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. बालुशाही छान अशी मस्त त्यामध्ये बालुशाहीमध्ये पाक गेलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आणि आणखी एक, जर एक तारी पाक न करता थोडा जर पाक आपला जास्त झाला तर आपली जी बालुशाही आहे त्यावरती थोडंसं असं व्हाईट व्हाईट साखरेचं प्रमाण साखर दिसते. तर जर तसं आवडत असेल तर थोडा एक तारीपेक्षा जास्त थोडा पाक होऊ द्यायचा. बघा किती छान दिसते, कलर पण सुरेख आलाय, एकदम ज्युसी झालेली आहे. अशा पद्धतीने आपण ही बालुशाही व्यवस्थित काढून घेतलेली आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात बालुशाही तयार आहे. कोणत्याही सणाला नक्कीच बनवून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की कशी झाली ती. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.